इथे जबाबदारी दिली गेली. राईट आर्म राऊंड द विकेट आणि सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आराध्य स्पोर्ट्स संघाची. ओमकार घाडी नॉन स्ट्रायकिंगला निखिल सारंग. यादीच्या सामन्यामध्ये या जोडीवरती विश्वास दाखवला गेला. तो इथे गोलंदाज इथे दाखल झालाय. पहिला सामना गमावला, दुसरा सामना जिंकलाय, परंतु या तिसरा सामना खूप महत्वपूर्ण यावेळी इथे ठरणार आहे. युसुफ राईट राऊंड द विकेट फेकला तर पहिला बॉल आहे. बॅकफूट येतोय, पंच करतोय. स्वागत केलं युसुफचं. बॉलला डबल सीमारेषेच्या पलीकडे पहिला ठोकला गेलाय. षटकार स्वागत तो बनताय. ओमकार गाडीने इथे स्वागत केले. धमाकेदार आगाज दिलाय. अंजाम काय येतोय इथं सुरुवात आहे. शेवट कसा होईल तो पाहायचंय. युसुफ ऑन दी मार्क. नेक्स्ट बॉल घेऊन पुन्हा एकदा ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न. लेग स्टिकच्या बाहेर जातोय बॉल. पंचदंडित करतायत. येतोय वाईट बॉल. यष्टीरक्षकाने फील्ड केला बॉल. एकच रन इथे मिळेल. एक्स्ट्रा स्वरूपात धावसंख्या पोहोचेल 7 अंकावरती. षटक क्रमांक पहिलं. पुढील चेंडू घेऊन सज्ज युसुफ. ओमकार गाडीच्या बॅट मधून आपण एक षटकार पाहिलं. रिव्हर्स अटेम्प्ट करतोय, परंतु अंतिम क्षणी कुठेतरी नजर इथे काढली गेली. बॅटची एज घेतली. स्क्वेलेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला. बॉल फील्ड केला गेला आणि यावेळी युसुफचा डॉट बॉल पाहायला मिळालाय. कारण सरळ बॅटने धावा इथे बनत होत्या, परंतु यावेळी मात्र रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केला गेला होता. ओमकार गाडीचा प्रॉपरली नजर शेवटपर्यंत ठेवली नाही, रोखली नाही आणि इथेच तो फसला. त्यामुळे डॉट बॉल पाहायला मिळाला. ज्यावेळी हा बॉल स्ट्रेट खेळलाय मिडॉनच्या दिशेने. क्षेत्ररक्षक इथे आपण पाहतोय सहज सोप्या पद्धतीने अयानने बॉल इथे रोखलाय. त्यामुळे येईल इथे आणखीन एक डॉट बॉल. युसुफ ऑन द मार्क. नेक्स्ट बॉल परफेक्ट यॉर्क होता. खोदून खेळलाय. शानदार पंच आहे. चांगली उंची आपल्याला खेळाडू राज तोडणकर सीमारेषेला खेटून उभा आहे. मिड ऑफच्या दिशेने करतोय बॉल फील्ड. करत नाहीये चूक. रोखला जात आहेत. यावी 6 धावा. फटक्यामध्ये ताकद होती, नजाकत होती, परंतु ती लांबी इथे पाहायला मिळाली नाहीये. धावसंख्या इथे स्थिर पाहायला मिळते 7 अंकावरती. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू. धावसंख्या 7. एक षटकार ओमकारच्या बॅट मधून, परंतु त्यानंतर लाजवाब कमबॅक युसुफचा पाहायला मिळालाय. पहिल्याच बॉलवरती केला होता प्रहार आणि यावेळी मिस टाइम शॉट आहे. परत पुन्हा एकदा मिड ऑफच्या दिशेने खेळला जातोय. क्षेत्ररक्षक राज सलग दुसरा चेंडू ते फील्ड करताना. षटक क्रमांक पहिलं समाप्त. प्रथम फलंदाजी करत असताना आराध्य स्पोर्ट्स संघाची धावसंख्या पाहायला मिळेल बिनबाद 7. पहिल्या चेंडूवरती षटकार, दुसरा चेंडू वाईड पाहायला मिळाला, परंतु त्यानंतर सलग 4 चेंडू ते डॉट फेकलेत. युसुफने कमबॅक केलं. ओमकार गाडी सारख्या आक्रमक फलंदाजा फक्त आणि फक्त 6 धावावरती रोंगले. संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद 7 धावा. राज तोडणकर ऑन दी मार्क. अंडरआर्म क्रिकेट मध्ये याचा बोल बॉलर राहिले. एक उत्कृष्ट व्हॉलीबॉल पटू म्हणून याच्याकडे पाहिलं जातं आणि त्याचबरोबर क्रिकेटमध्येही अंडरआर्म फॉर्मॅट मध्ये याची चर्चा राहिली. संपूर्ण तालुक्यामध्ये NHD चषकामध्ये राजापूर येथे झालेल्या स्पर्धेमध्येही याची चर्चा राहिली. तोच राज तोडणकर. बॉलिंग बाजू रॅपिड बॉल होता. अतिशय अफलातून फटका आहे. प्रॉपर टायमिंग. निखिलने स्टँड अँड डिलिव्हर. स्टँड केलं, येऊ दिलं बॉलला, पंच केलं आणि दखलला मात्र यावेळी एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. अतिशय जबरदस्त पंच शॉट पाहायला मिळालाय. खडे खडे खेळला गेलेला फटका होता. सहज सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट टायमिंगला बॅटला स्विंग केलं, मिडल केला आणि एक चौकार त्याने इथे लगावलाय. राज तोडणकर. नेक्स्ट बॉल फॉर निखिल. यावेळी गती सुसाट होती, भन्नाट होती. मिडल स्टिकला टार्गेट करण्याला स्ट्रेट ठेवला गेलेला बॉल. यावेळी मिस टाइम शॉट पाहायला मिळतोय. फॉलो थ्रो मध्ये फील्ड करताना राजला इथे आपण पाहिला. येतोय डॉट बॉल. कमबॅक करतोय राज. कमबॅक करावाच लागेल. महत्वपूर्ण सामना आहे आणि यावेळी वाईड लाईन यॉर्क फेकण्याचा प्रयत्न. निखिल चुकीच्या पद्धतीने खेळताना पाहायला मिळाला. कारण फुटवर्क इथे लेझी पाहायला मिळते. कारण बॉलवरती येऊन खेळण्याचा प्रयत्न केला गेला नाही. अवे फ्रॉम द बॉडी खेळण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि इथेच तो फसलाय. प्रॉपरली मिडल करू शकला नाही. बॉल तिथे स्टॉप राहिला. आणखी एक डॉट बॉल इथे पाहायला मिळालाय. पुढील चेंडू घेऊन सज्ज होतोय. यावेळी वाईड लाईन यॉर्क. 2 क्षेत्ररक्षक आहेत तिथे. थोडीशी खलबली झाली होती, परंतु बॉल अंतिम क्षणी रोखला गेला आणि त्यानंतर आणखीन एक डॉट बॉल इथे पाहायला मिळालाय. धावसंख्या इथे आपण पाहतोय ती 11 धावा. षटक क्रमांक 2. यावेळी KB स्टार संघाचा गोलंदाज राज तोडणकर. पुढील चेंडू घेऊन यावेळी गती सुसाट. यष्टीरक्षक नाकाम. बॉल डिक्लेअर झोन मध्ये बाईच्या स्वरूपात मिळते. तिथे 2 धावा. धावसंख्या पोहोचते ती यावेळी 13 या अंकावरती. षटक क्रमांक समाप्त झालाय. ते यावेळी 2 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना
आराध्य स्पोर्ट्स संघाची धावसंख्या आहे ती 13. सावधशी सुरुवात आहे. धावांची कमी इथे जरूर जाणवते, परंतु अजूनही 10 चेंडूंचा खेळ इथे बाकी आहे. 36 ते 40 धावांपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे, आवश्यक आहे. आणि 30 तरच कुठेतरी फाईट देणारी धावसंख्या इथे उभारली जाऊ शकते. बॉल इथे चेक केला जातोय. पंचाकडे बॉल समर्पित केला गेला. थोडीशी नजर बॉलवरती दिली जाईल. फील्ड मध्ये वारंवार बदल इथे पाहायला मिळाले. थोडस इथे व्यक्ती टेक्निकल प्रॉब्लेम साठी इथे खेळ थांबवला जाईल. तोपर्यंत आपण वळूया मधुर संगीताच्या दिशेने. आराध्य स्पोर्ट्स संघाची धावसंख्या आहे ती 13 धावा. आक्रमण हल्ला इथे करावा लागेल. धावांची आवश्यकता आहे. राज ऑन दी मार्क. वैयक्तिक कुठेतरी पहिले संघाकडून तिसरे षटक राईट आर्म राऊंड द विकेट. ओमकार गाडी स्ट्रायकिंग एंडला जो वैयक्तिक 6 धावसंख्येवरती खेळतोय. यावेळी करेल राजचा सामना. पहिला बॉल परफेक्ट यॉर्क इथे पाहायला मिळतोय. स्टेट पंच केलाय. गोलंदाजाच्या डोक्यावरून बॉल इथे फील्ड करताना अय्यानला इथे आपण पाहिलं. पहिलाच बॉल डॉट फेकण्यात यशस्वी चांगलं फील्डिंग सपोर्ट इथे पाहायला मिळतोय. डॉट बॉलने षटकाला सुरुवात करताना राजला इथे आपल्याला पाहायला मिळालाय. पुढील चेंडू घेऊन राज. बॅक हँड डिलिव्हरी ड्राईव्ह केला एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने. प्रॉपरली पंच झाला नाही. सरळ जाऊन सामावतोय. शादाब याच्या हातामध्ये जाऊन बॉल 20वा घेताना पाहायला मिळाला. सलग दुसरा चेंडू इथे डॉट आहे. प्रत्येक डॉट बॉल दबाव वाढवून जाईल तो ओमकार गाडीवरती. दबाव रिलीज करायचा आहे. टेन्शन इथे रिलीज करणं गरजेचं आहे. यावेळी फुल टॉस चेंडू. संधी मिळाली. पंच शॉट खेळला. राजने कमाल केले. राज थोडणकरचे अफलातून फिल्डिंग इथे पाहायला मिळाले. लाजवाब फिल्डिंग सपोर्ट इथे पाहायला मिळतोय. व्हॉलीबॉलचा स्टार खेळाडू. काउंटर अटॅक कसा करायचा भलेबादी माहिती आहे. काउंटर डिफेन्स काउंटर ब्लॉक कसा करायचा हे याला भलेबादी माहिती आहे. आणि तोच काउंटर ब्लॉक इथे केलं. बॉलला लॉक केलंय आणि 6 धावा इथे रोखल्यात आपल्या संघासाठी. राज तोडणकर अफलातून फिल्डिंग करताना इथे पाहायला मिळालंय. चला तिसरा चेंडू इथे डॉट येतोय. राजची गोलंदाजी हवी ठरले ओमकार गाडीच्या विरोधात. पुढील चेंडू घेऊन राज समोर ओमकार गाडी खेळण्यासाठी सज्ज. रॅपिड डिलिव्हरी स्टँडवरती जाऊन आदळतोय बॉल आणि इथे मात्र बेल स्टॉप झालाय. म्हणजेच काय तर क्लीन बोल्ड होईल. ओमकार गाडीच्या स्वरूपात पहिला धक्का इथे बसलाय तो संघाला. आराध्य स्पोर्ट्स संघाची पहिली विकेट इथे गमावली गेली. ओमकार गाडी डगआउटच्या दिशेने परतताना इथे आपल्याला पाहायला मिळेल. षटक क्रमांक प्रगतीपथावरती होतं ते 3रं आणि आतापर्यंत फेकले गेले ते 4 बॉल, ज्यामध्ये 3 डॉट आणि त्यानंतर 4थ्या चेंडूवरती इथे विकेट प्राप्त केले गेले. तिसऱ्या षटकातील शेवटचा बॉल. राज ऑन दी मार्क. समोर आहे प्रथमेश सोनार. वाईड बॉल. बॅटची एज इन टर्न पाहायला मिळाला. लेग स्टिक उद्ध्वस्त. सलग दुसऱ्या बॉलवरती विकेट आहे. यावेळी लाजवाब गोलंदाजी इथे पाहायला मिळाली. निर्धाव षटक आणि सोबत 2 विकेट आणि दोन्ही सलामीवीर डगआउटच्या दिशेने. प्रथमेश आणि त्याचबरोबर ओमकार गाडी यावेळी विश्रांती घेताना ते पाहायला मिळते. परंतु निखिल अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहे आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते ती 13 धावा. राजची अचूकता इथे पाहायला मिळाली. व्हेरिएशन पाहायला मिळालं. कधी ऑफ स्टिकच्या बाहेर, कधी मिडल स्टिकला टार्गेट करणारी डिलिव्हरी, कधी बॉडी लेंथ आणि त्यामुळे वारंवार चकला गेला तो ओमकार गाडी. पहिले 3 बॉल डॉट आले. निराश झाला. 4थ्या बॉलमध्ये मात्र नशिबाची साथ मिळाली नाही. बोल्ट आउट झाला. प्रथमेश सोनार मात्र आपला जलवा इकडे बिखरू शकला नाहीये. तोही पुढील चेंडूवरती लगेचच माघारी परतलाय. गोल्डन डकचा शिकार ठरलाय. बॉलिंग मार्ग वरती यावी इथे वधूत
राईट राऊंड द विकेट. शेवटचे 5 चेंडू घेऊन शेवटचा पंच घेऊन इथे दाखल होईल. समोर निखिल सारंग या बॅक हँड डिलिव्हरी ऑफ स्पिन ते चेंडू इथे पाहायला मिळतोय. येतो इथे डॉट, परंतु नो बॉलचा इशारा आहे. पंचांच्या माध्यमातून इशारा आपल्यापर्यंत येतोय. नो बॉल. एक एक्स्ट्रा रन इथे मिळेल, संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. धावसंख्या 14 या अंकावरती जाऊन पोहोचेल. बॉल गोलंदाजाने रॅपिड गतीने फेकला गेलेला बॉल इथे पाहायला मिळालाय. निखिलने खेळण्याचा केला गेला होता इथे प्रयत्न, पंचांचा निर्णय आपल्यापर्यंत पोहोचला आणि इथे नो बॉल. यस, नो बॉल इथे पाहायला मिळेल. एक रन इथे संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. धावसंख्या 14 या अकरावरती जाऊन पोहोचते. वधूत ऑन दी मार्क, राईट आर्म ऑन दी विकेट. पुढील चेंडू घेऊन विराट कोहलीला फॉलो करणारा हा खेळाडू जर्सी क्रमांक 18 घालून इथे खेळतोय. वधूत नेक्स्ट बॉल. निखिल यावी सज्ज. वाईडला यॉर्क फेकण्याचा केला गेला प्रयत्न तिथे आहे. क्षेत्ररक्षक आणि त्याच्या माध्यमातून केले गेले क्षेत्ररक्षण. आणखीन एक दमदार साथ इथे पाहायला मिळाली. मोस्ट इम्पॉर्टंट सामना फॉर बोथ टीम आणि इथे मात्र दमदार क्षेत्ररक्षणाचा नमुना पेश केला गेलाय. शादाब होता तिथे, शादाब आणि राज तोडणकर आणि त्याच्या जोडीला या तिघांनी मात्र या क्रीडांगणावरती खूप साऱ्या धावा रोखल्या आहेत आणि ते महत्वपूर्ण इथे ठरणार आहे येणाऱ्या काळामध्ये. बदूचा पुढचा चेंडू यावेळी स्ट्रेट खेळला गेलाय. अयाना हे बॉल फिल्डिंग करेल. रनआउट साठी केला गेला इथे प्रयत्न. जोरदार अपील आणि त्याचबरोबर इथे लाईनमनशी चर्चा करून अंतिम निर्णय आपल्यापर्यंत पोहोचेल. परंतु यावेळी फिल्डिंग अतिशय शानदार इथे पाहायला मिळते. अंडर क्रिकेट म्हटलं की तुम्हाला धावा रोखाव्याच लागतात, कारण रॅपिड फटके असतात आणि तेवढं जबरदस्त क्षेत्ररक्षण. यस, इथे रनआउट आहे. क्रिकेटमधील आत्महत्या म्हणून रनआउट कडे पाहिलं जातं, ती आत्महत्या इथे पाहायला मिळते. चौथा धक्का इथे बसलाय तो आराध्य स्पोर्ट्स संघाला आणि धावसंख्या इथे आपल्याला स्थिर पाहायला मिळते. शेवटचं षटक प्रगती पथावरती आपण इथे पाहतोय. धावसंख्या फक्त आणि फक्त 14 धावा. एकच रन खर्च केले ते वधूतने. समोर निखिल सारंग. शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू. फटका सरस, परंतु तिथे आहे अय्यान, करत नाहीये चूक. सरळ त्याच्या हातामध्ये जाऊन सामावला बॉल. आला इथे डॉट बॉल. अजूनही 2 चेंडूंचा खेळ इथे बाकी आहे. शेवटचं पंचक मैदानावरती सुरू असताना शेवट बदूद फुलटॉ चेंडू स्ट्रेट खेळलाय. राज तोडणकर त्याच्या हातामध्ये जाऊन सामावलेला हा बॉल. आणखीन एक डॉट बॉल इथे पेश केला जातोय. फील्ड सपोर्ट अतिशय अप्रतिम पाहायला मिळाले आणि त्याचमुळे खूप साऱ्या धावा इथे रोखल्या गेल्या बॅकफुटवरती. आराध्य स्पोर्ट्स कुणाची ही फलंदाजी इथे चालली नाही, परंतु त्यानंतर आलेला हा खराब बॉल इथे म्हणावा लागेल ऑफस्टिकच्या बाहेर राहिलाय. पंचाने दंडित केले. 1 रन एक्स्ट्रा स्वरूपात संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. धावसंख्या 15 या अंकावरती जाऊन पोहोचतोय. केवळ 15 धावांवरती रोखलं गेले ते आराध्य स्पोर्ट्स संघाला आणि त्यानंतर बॅट चेंज घेऊन स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होईल. क्षेत्ररक्षक बॉल फील्ड करेल. तत्वर 1 रन इथे घेतले गेले. धावसंख्या इथे पाहायला मिळते 17 धावा. बनेल का खतरा केबी स्टार संघासमोर, ते इथे आपल्याला पाहायचंय. 17 धावा आणि 18 धावांचं ठेवलं गेलेलं लक्ष. 20 चेंडू आणि 18 धावा इथे बनवायचे आहेत केबी स्टार संघाला. टॉस जिंकला गेला. प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. समोरच्या संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. ओमकार खाडीचा जलवा इथे चालला नाही. प्रथमेश सोनार मैदानात आला. पुढील बॉल चेंडूवरतीच तो माघारी परतला आणि त्यानंतर निखिल सारंग मात्र मैदानाच्या आतमध्ये शेवटपर्यंत पाहायला मिळाला, परंतु धमाका करू शकला नाही. निर्धारित 4 षटकांमध्ये प्रथम फलंदाजी करत असताना धावा बनवल्या गेल्या. त्या 17-18 धावांचं लक्ष इथे डिपेंड केल्या जातील का? 18 धावा. जर 18 धावा इथे डिपेंड केल्या गेल्या तर या स्पर्धेतला तो कीर्तिमान ठरेल आणि तो कीर्तिमान इथे बनवू शकेल का? पाहूया आराध्य स्पोर्ट्स संघ.
फटका. पुन्हा एकदा ऑस्टिकच्या बाहेर होता, बॅटची एज घेतली, फर्स्ट स्लिपला चेंडू ट्रॅव्हल होईल, डिक्लेअर झोन आहे, नाकाम ठरलाय तो. यावेळी ओमकार गाडी बॉल पर्यंत पोहोचू शकला नाही, बॉल ट्रॅव्हल झाला डिक्लेअर झोन मध्ये. धाबा मिळतील 2, धाबा संख्या पोहोचेल 6 अंकावरती. 18 धाबांचं लक्ष घेऊन मैदानात उतरलेली ही केबी स्टार संघाची जोडी आणि त्यानंतर फेकला गेलेला हा परफेक्ट जॉब फॉलो थ्रो मध्ये इथे बॉल फील्ड करताना पाहायला मिळाला. तो पार्थ येतो इथे डॉट बॉल नाही, तिथे सोबत एखाद दुसरी विकेट इथे कमावणं खूप गरजेचं आहे. पुढील चेंडू फुल टॉस चेंडू, बॅटचा फेस ओपन केला, पॉइंटच्या दिशेने बॉलला ढकललं, डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल, 2 धावा इथे मिळाला. षटक क्रमांक समाप्त झालं पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या त्या 6, 12 धावांची धावसंख्या येते 8. अजूनही 10 धावांची इथे आवश्यकता राहील. येणारे चेंडू आहेत 15 चेंडू आणि 10 धावा असं समीकरण आणि या समीकरणाचा सूत्रधार आहे तो राज तोडणकर. सयान बॉलिंग मार्ग होती, गोलंदाज इथे आपण पाहतोय. आर्यन राईट आर्म राऊंड दी, पुन्हा एकदा बॅक हँड डिलिव्हरी, गती सुसाट होती, ऑस्टिकच्या बाहेर होता बॉल, ऑन साइडला खेळण्याचा होता इथे विचार, बॉल बॅट आणि बॉलचं कनेक्शन इथे झालं नाहीये. डट बॉलने करतो इथे षटकाला सुरुवात, ऑस्टिकच्या बाहेर ठेवण्याचा आहे इथे इरादा. एक पहिलं यॉर्क आणि त्यानंतर यावी परफेक्ट यॉर्क पाहायला मिळालाय. खोदून काढावा लागला बॉलला, निखिल आहे जो मिड ऑनच्या दिशेने आणि त्याला टेकूनच उभा आहे तो प्रथमेश सोनार. 6 धावा रोखण्यासाठी लगावली गेलेली फील्ड आहे, परंतु 6 धावा रोखण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र इथे चौकार ठोकण्यात यशस्वी होईल का फलंदाज, तेही तेवढंच पाहणं गरजेचं असताना आर्यन पुढचा चेंडू घेऊन सयानसाठी यावी पेडल स्वीप, एक अफलातून शॉट इथे पाहायला मिळतोय. नो बॉलचा इशारा, 1+2 एकूण 3 धावा संघाच्या खात्यामध्ये. इथे चूक झाली, चूक नाही तर हा गुन्हा झाला, त्यामुळे संघाला धावा मात्र इथे मिळाल्या त्या 3 धावांमुळे धावसंख्या आपण तिथे पाहणार आहोत 11 धावा. पुन्हा एकदा पेडल स्वीप, लगातार 2 चेंडूवरती शानदार फटके इथे पाहायला मिळत आहेत. चौकार षटकारांची तो लालच मध्ये इथे मात्र तो गुरफटत नाहीये, परंतु यावेळी पेडल स्वीप करून डिक्लेअर झोनचा पुरेपूर वापर इथे करून घेतोय आणि सलग 2 चेंडू डिक्लेअर झोनच्या दिशेने इथे ढकलण्यात तो यशस्वी ठरला आणि 4 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या गेल्या. धावसंख्या 13 अंकावरती जाऊन पोहोचते. यावेळी गती कमी होती, टप्पा थोडासा मागे होता आणि पंचांचा इशारा मात्र इथे नो बॉल, एक एक्स्ट्रा रन इथे मिळते. विजयी चौकार मारून इथे सामना संपवण्याचा केला जाईल का प्रयत्न, परंतु बॅट चेंज घेऊन यष्टी रक्षकाच्या हातामध्ये जाऊन सामावलाय. ओमकार गाडी आहे, बॉल फील्ड करताना पाहायला मिळतोय. यावेळी निर्धाव चेंडूची सांगता. केबी स्टार संघाने मात्र दावा ठोकला या सामन्यावरती आणि त्यानंतर ऑस्टिकच्या बाहेर फेकला गेलेला बॉल आहे. 1 रन वाईट स्वरूपात संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. धावसंख्या 15 या अंकावरती जाऊन पोहोचते. विजयासाठी 3 धावांची आवश्यकता. चौकार ठोकण्याचा करेल का यावेळी सयान प्रयत्न, नो फुल टॉस आणि फक्त बॅटने ढकलून दिले स्क्वेअर लेगच्या दिशेने. डिक्लेअर झोनच्या स्वरूपात मिळतील इथे 2 धावा. धावसंख्या इथे पाहायला मिळते 17. एका विनिंग रनची आवश्यकता इथे राहील. विनिंग रन कोणाच्या बॅट मधून निघते ते आपण पाहूया. राज तोडणकर ऑन दी मार्क, सय्यान नॉन स्ट्राईक इनला आणि बॉलिंग मार्क वरती इथे दाखल झालाय. पहिला खेळला गेलेला पहिलाच फटका, 4 धावा आणि सलग दुसरा सामना जिंकण्यामध्ये यशस्वी ठरला तो केबी स्टार संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन आणि आराध्य स्पोर्ट्स संघ आपल्याही माध्यमातून शानदार खेळाचं प्रदर्शन इथे झालं.